नमस्कार मित्रांनो, शोध रहस्याचा ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण जो अनुभव ऐकणार आहोत तो आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरला आला होता आणि त्यांचं नाव त्यांनी गुपित ठेवण्याची मला विनंती केली आहे. पाणीपुरी म्हटलं की आपल्या सर्वांच्या तोंडाला पाणी येतं. असा क्वचितच कोणी असेल ज्याला पाणीपुरी आवडत नसेल. पण एके दिवशी या पाणीपुरीनेच मला एक भयानक अनुभव दिला होता. आमच्या गावात एक फार फेमस पाणीपुरीवाला आहे. तो एका दफनभूमीच्या लगतच उभा राहतो. आम्ही सर्व मित्र नेहमी त्याच्याकडेच पाणीपुरी खाण्यासाठी जात असतो. एका पावसाळ्याची गोष्ट आहे. आम्हाला असंच खूप पाणीपुरी खावीशी वाटत होती, त्यामुळे आम्ही त्याच्याकडे गेलो होतो. त्यावेळी फक्त मी आणि माझा मित्रच सोबत गेलो होतो. जेव्हा तिथे आम्ही पोहोचलो तेव्हा पावसामुळे त्याच्याकडेही गर्दी नव्हती. आम्ही दोघे तिथे उभे राहिलो आणि पाणीपुरीचा आस्वाद घेऊ लागलो. आमचे खाऊन झाल्यावर मला लघुशंकेस आली. तसा मी तिथे जवळच असलेल्या दफनभूमीच्या आवारात लघवी करण्यासाठी गेलो. आवारात म्हणजे मी त्या गेटच्या आत नव्हतो गेलो. तिथून जवळच एक छोटेसे झाड होते. तिथेच मी माझा लघुशंकेचा कार्यक्रम उरकून परत निघणार होतो. मी तिथे उभा असताना मला बाजूने कुणाच्या तरी खोकण्याचा आवाज आला. माझ्या अंगावर सर्रकन काटा आला. एकतर पावसाळ्याची वेळ, अंधारी रात्र आणि इथे कोणीही नसताना हा आवाज कुठून आला. तसा मी आजूबाजूला पाहू लागलो, पण तिथे कोणीच नव्हते. मला काही क्षण समजलेच नाही. तसा मी माझा लघुशंकेचा कार्यक्रम उरकून तेथून निघणार तेवढ्यात मागून एक किळसवाना आवाज आला. तो आवाज एखाद्या जनावराचा होता किंवा कशाचा ते मला समजले नाही. पण मला तिथे काही व्यवस्थित वाटले नाही, त्यामुळे मी तिथून निघू लागलो. तेवढ्यात मला असे भासले की कुणाचे तरी 2 पावलं माझ्या मागे येत आहेत. असे म्हणतात की कधीही आपण लघुशंका वगैरे केली तर आपले हातपाय व्यवस्थित धुतले पाहिजे. पण आता अशा ठिकाणी हे कसं शक्य होतं? मी तसाच पळत पळत माझ्या मित्राच्या दिशेने येऊ लागलो. माझा मित्र जो केव्हापासून मला पाहत होता तो मला म्हणाला, "काय रे, कोण होते ते आजोबा आणि काय म्हणत होते?" त्याचा तो प्रश्न ऐकून माझ्या सर्वांगावर काटा उभा राहिला. मी म्हणालो, "निघ लवकर इथून, नाहीतर काय खरं नाही आपलं." त्यावर तो विचारू लागला, "अरे काय झालं? सांग की, कोण होते ते आजोबा आणि काय विचारत होते?" "अरे कसले आजोबा आणि कसलं काय? मला तिथे कोणी दिसत नव्हतं." माझे वाक्य ऐकून तो जे समजायचे ते समजून गेला. आम्ही दोघं धावतच आपल्या गाडीकडे गेलो आणि गाडीवर बसून घरी आलो. 2 ते 3 दिवस मला झोपच येत नव्हती आणि सतत डोळ्यासमोर तीच जागा दिसत होती. माझं तरी ठीक होतं किमान मी त्या माणसाला तरी पाहिलं नव्हतं. माझा मित्र तर अक्षरशः तापाने 3 दिवस फणफणत होता. जेव्हा मी त्याला भेटायला गेलो आणि विचारलं तेव्हा तो मला सांगू लागला, "जेव्हा मी दुरून तुला पाहत होतो तेव्हा तो म्हातारा तुझ्या जवळ उभा होता आणि तुला काहीतरी मागत होता, पण तू त्याकडे लक्ष देत नव्हतास. मला वाटले तो तुला बोर करत आहे, त्यामुळे तू इग्नोर करतोयस त्याला." तसा मी म्हणालो, "अरे बाबा, मला तिथे कोणी दिसलंच नाही तर मी ऐकणार तरी कुणाचं?
मला फक्त कोणाच्या तरी खोकण्याचा आवाज आला होता, त्यामुळे मी इकडे तिकडे शोधू लागलो होतो कोण आहे ते. हे ऐकून तर तो जास्तच घाबरला. तो म्हणाला, सलग 3 दिवस मला डोळ्यासमोर तोच म्हातारा माणूस दिसतोय. समजत नाही आहे काय सुरू आहे. असेच काही दिवस लोटले. तो त्याच्या आजारातून बरा झाला. पण त्यानंतर आम्ही रात्रीच्या वेळी कधीही एकट्याने त्या ठिकाणी पाणीपुरी खायला गेलो नाही. आता तर भीती वाटते की हुकून चुकून कधी एखाद्या रात्री त्या वाटेने यावे लागले तर काय होईल. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर आपण या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.